दाबोळे मतदारसंघात चिखले छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात लांब असं पुतळा असा। या पुतळ्याक आयतारा छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज शिवेंद्रसिंग राजे भोसले हांच्यांनी भेट दिली। गोंयांत शिवरायांचेर प्रेम करपी इतल्या व्हड प्रमाणात लोक आसा हे आपल्याक पयले फावट कळ्ळे म्हण ह्या वेळार शिवेंद्रसिंग राजे उलयल्यात। RDX खातीर चिखलेच्यान प्रसाद नाईक। आनंदाची गोष्ट म्हणजे छत्रपती महाराजांचे थेट वंशज शिवेंद्रराजे भोसले आयज हांगा आयले आणि आनंदाची गोष्ट म्हटल्यार येदे व्हडल्या जगातल्या सगळ्यात अशें म्हणटा आमी सगळ्यात उबी उंच छत्रपती शिवाजी महाराजांचे ते खास करून मुख्यमंत्र्याच्या आग्रहाच्या खातीर ते हांगा आयले आणि अशेंच म्हणजे शिवाजी महाराजान जशें कार्य केल्लें की सगळ्या जातीच्या समाजाच्या लोकांक घेवन आणि येदे व्हडलें स्वराज्य निर्माण केल्लें तशेंच ते आपल्या विभागानूय आणि त्याच्या माध्यमातून ते लोकांक जोडपाचे प्रयत्न करतात। काल सप्तकोटीश्वराच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी मी इथं होतो। गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी मला निमंत्रित केलं आणि काल त्या कार्यक्रमात असताना त्यांनी इथं या म्हणजे पुतळ्याचं उभारणी केली आहे सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी मिळून आणि मला म्हटले आलाय तर सकाळी जाता जाता भेट देऊन जावा। आज मुरगाव या आपल्या याच्यामध्ये आज मला इथे येता आलं सगळे आपले जाधव साहेब वगैरे आणि आपला किरण कारण CM साहेबांचा काल फार आग्रह होता की किरणच्या इथं जाऊन एकदा तुम्ही तिथला पुतळा बघून जावा आणि म्हणून मी आलो। असंच छत्रपतींच्या शिवाजी महाराजांच्या याच्यावर सगळ्यांनी प्रेम ठेवावं आणि हे आम्हाला म्हणजे खरं सांगू इच्छितो की मला कधी एवढं म्हणजे आता गोव्याला तर सगळेजण येतात कारण आपलं म्हणजे सगळ्या इंटरनॅशनल हॉलिडे डेस्टिनेशन आहे म्हणजे आणि पण असं एवढं गोव्यामध्ये छत्रपतींबद्दल आणि मराठी माणूस जो आपण म्हणू तो एवढा गोव्यामध्ये आहे ते खरं म्हणजे कालच्या आणि आजच्या या कार्यक्रमावरनं माझ्या लक्षात आलं नाही तर कधी आम्हाला महाराष्ट्रात येणाऱ्यांना असं एवढं आम्हाला कधी जाणवलं नाही की मराठी माणूस पण आपला इथं एवढा म्हणजे गोव्यामध्ये आहे किंवा एवढी भक्ती एवढी श्रद्धा छत्रपती शिवाजी महाराजांवर गोवेकरांची आहे आणि मला वाटतं तेच भरपूर आहे असं म्हणावं लागेल। त्याच्या पलीकडे आणखीन काय मागणं। अत्यंत आभारी आहोत राजे शिवेंद्रराजे भोसले की ते खास करून इथं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तिथं आले। आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना एक आणि उर्बा आली आहे मोठी मन भरून आलं आहे आम्हाला। येणारी शिवजयंती आम्ही मोठ्या थाटात इथं उत्साहात साजरी करणार आहोत। अशीच कृपा असेच आशीर्वाद छत्रपती शिवाजी महाराजांचा राजे शिवेंद्र महाराज यांचाही आमच्यावरती असावा। पुढेही त्यांना आम्ही इथं बोलवू सगळा कार्यक्रम करू। जय शिवराय।